महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर विचारता महाराष्ट्र या ठिकाणी आलेले सर्व माझे मराठी बंधु आणि इथे आलेले प्रशासन प्रशासनाला माझी विनंती आहे। आम्ही मराठ्याच आहे, आम्ही कात्या दगड अजिबात हातात घेणार नाही, कारण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, कुणाच्या तर भातावर तूप ओतून बांडगुळासारखा आंदोलन हणून पाडणारी आमची औलाद नाही। ही मराठ्याचं आंदोलन आहे, ही जालन्यामध्ये जी अत्याचार झाला माझ्या माता भगिनीवर, माझ्या भावावरती, माझ्या जातीतल्या माणसावरती, ह्याच्या पूर्ण आंदोलनाच्या माग या राज्याचे गृहमंत्री सन्माननीय श्री देवेंद्र फडणवीस सारख्या फडतूस आणि गद्दार माणसाचा हात आहे। ही माझा जाहीर विरोध आहे त्यांना आणि माझा जाहीर आरोप आहे त्यांच्यावरती। प्रशासनामध्ये कुणी गुप्तहेर असेल या गृह खात्याचा, त्यांना सांगायचंय मला, ही फक्त सुरुवात आहे, ही महाराष्ट्र हुबाटे पेटवलं जाईल, महाराष्ट्र महाराष्ट्राच्या आधी लागला होता तुम्ही, ठीक आहे? तुम्ही आम्हाला हलक्यात घेऊ नका। आमचा जो पाटील जे आंदोलन करत होता ती संयमपणाने करत होता, त्या आंदोलनाची दिशा काय होती, तिथल्या मराठ्याच्या विद्यार्थ्याला आणि विद्यार्थ्यांचा एमपीएससी यूपीएससी मध्ये 1.91 मार्कानं त्यांचं आरक्षण मिळालं नसल्यामुळे त्या बिचाऱ्याचं आंदोलन चालू आहे। त्या गावामध्ये 95% मराठा आहे आणि 5% इतर समाज आहे। ही जरा प्रशासनानं गांभीर्यानं दखल घ्यायची आहे, ही मराठ्याचं आंदोलन आहे। माझा जाहीर सरकारला विनंती आहे, आम्हाला आरक्षण ही ओबीसी मधनं मिळालं पाहिजे। आम्ही काय आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही। ही उघड टेलर आहे, आज ही टेलर आहे, उद्या पिक्चर फार मोठा आहे। याच्या पुढे जर पोलीस खात्यातल्या ती कोण आहे भटुकडा कुठला जोशी, अरे तू जन्म देणाऱ्या आईला पेलाय का गडविणीला पेलाय? शांत पद्धतीने आंदोलन चालू असताना मराठा समाजावर लाठीचार करतो, तुझ्या बायकोला आणि तुझ्या पोराला कधी तर वाटावर बसव आणि ट्रक खाली जाऊ, त्याच्या व्यथा काय असते ती तुला कळतेल्या। प्रशासनाला माझी विनंती आहे, गृह खात्याला विनंती आहे, जी कोण गृहमंत्री आहे त्या भांडवळाला म्हणाव, लोकांच्या मुंडक्यावर तलवार ठेवू म्हणाव, तुझ्या खंडाने तलवार चालवायची अक्कल नाही, तुझ्या खंडाने पेन चालवायची अक्कल आहे, तलवार आणि कुऱ्हाड्या काट्या चालवायची अक्कल फक्त मराठ्याला आहे आणि ती मराठ्याने करू जाणार। आम्ही वाटेवर जाणारी जर वेशाची बाई जर असली तर ती आमची बहीण आहे म्हणणारी औलाद आहे, पण तुमच्यासारखी जात भटुकडे बांधण्याची लोकांच्या जाती तर पेटवून महाराष्ट्र पेटवून बघत बसणारी आमची औलाद नाही। म्हणून येणाऱ्या काळामध्ये ही संयमान आंदोलन आहे, इथं जी संयोजक आहेत ही फक्त शांततेनं आंदोलन चालू आहे, उद्याचं जे आंदोलन होईल ते महाराष्ट्र वेगळ्या वळणावर जाईल। शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे या महाराष्ट्रामध्ये, या आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या खुशीत जन्मलेली माणसं आहे आम्ही, आम्हाला जिजाऊंचे संस्कार आहेत, आम्हाला छत्रपती संभाजीराजांचे संस्कार आहेत, आम्ही काय आंधो पांडू नाही, आम्ही काय आर्यच्या खुली जन्मणारे औलाद नाही, आम्ही नागपूरमध्ये जन्मलोय, आम्ही महाराष्ट्रात जन्मलोय आणि ती पश्चिम महाराष्ट्रात जन्मलोय आणि ती सोलापूर जिल्ह्यात जन्मलेला आलोय, ही तुमच्या ध्यानात असाव। ही आरक्षण मिळालं पाहिजे आणि घेतल्याशिवाय सोडणार नाही। ही फक्त टेलर आहे, पिक्चर फार मोठा आहे आणि ती पिक्चर एवढा मोठा असणार आहे की राज्य करता या महाराष्ट्रात फिरू दिला जाणार आहे। पप्पू पटलाने सांगितलं, ह्याला फिरून द्यायच नाही, त्याला फिरून द्यायच नाही, चॅलेंज आपल्या राज्याच्या गृहमंत्र्याला देवेंद्र फडणवीस, खरंच तुझ्या आईच्या पप्पाला जन्माला आला असला तर सोलापूर जिल्ह्यात येऊन दाखवा, हा महाराष्ट्राच्या आवाज सांगितला। आता खाली कोणाला आंदोलन आम्ही चॅलेंज करत नाही, जी बोलाय त्यालाच चॅलेंज आहे आमचं। म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, भाटा भामणाचं राज्य नाही, मराठ्याचं राज्य आहे, स्वराज्याचं राज्य आहे, म्हणून